परिचय करून देतो. परिचय करून देत असताना मान्यवरांनी आपला व्हिडिओ ऑन करून ठेवावा. सो गोइंग टू इंट्रोड्यूस अबाउट today's esteemed guest speaker, Honorable Abhishek Prabhu sir, basically from Sangli. We have immense appetite for learning. His journey is relevant for 90% of common people who feel left behind in the race of life. If he could, then anyone can, and that's the inspiration one can take from his journey. Abhishek sir moved to Pune for his junior college BMCC and then to Penn State for his undergraduate degree in economics and mathematics with a minor in statistics. He graduated magna cum laude, top 5% of the graduating class, and was awarded Johann Fogg and Michael Ronsberg scholarship for being in the top 1% of econ and math classes. For post-graduation, he joined McKinsey and Company in their Dallas office as a strategy consultant. Abhishek sir has received many national and international awards for doing exceptional work in his domain. If you are looking to choose right career education and high-paying job in abroad, or interested to know about how to reach toward decided goals, then this webinar would give an insight and help you to become successful. Good mentors like Akshay sir Abhishek sir offers direction for job seekers to enhance their knowledge of how to go right for achieving good opportunities with the right planning, research, and seeking guidance from an experts. Today's esteemed guest is very well experienced, dynamic, and interested too in guiding the students. This session will be loaded with great advice, information, and inspiration. Akshay sir is very committed and equally determined to. He has proved that nothing is impossible if we have strong willpower and hard-working attitude. This informative session will definitely help to encourage and boosting up the confidence of everyone at higher level. आज आपल्याला अभिषेक प्रभू सर तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळावी तसेच यशस्वी होण्यासाठी आजच्या तरुणांनी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असून त्यांच्या मार्गदर्शनातून अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा मिळून त्यांचं उज्ज्वल आयुष्य घडू शकतं. आपण या ठिकाणी त्यांचा मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. यानंतर पुढील सूत्रसंचालन श्री संजोग जाधव सर यांनी करा अशी विद्याने विनंती करतो. ओके, धन्यवाद सर. यानंतर आपण जास्त वेळ न घेता आपल्या महत्वाच्या सेशनकडे वळूया. आम्ही माननीय श्री अभिषेक प्रभू सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मार्गदर्शन करण्यास सुरुवात करावी. धन्यवाद सर. Perfect. Thank you, Sanjog. Thank you, Praveen sir. Thank you, Sanjog sir, for that introduction. आणि सगळ्या मुलांना वेलकम. आय एम हिअर टू हेल्प. आणि ते सगळेजण आता जे मीटिंग मध्ये आहेत ते अनम्यूट करू शकतात का स्वतःला? येस सर, करू शकतात ना? ठीक आहे, ठीक आहे. जस्ट वॉन्टेड टू एन्श्योर की तुम्हाला पण पार्टिसिपेट करता येईल. तुम्हाला जर क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकता. मला मध्ये कधी पण थांबवू शकता. तर मी चालू करतो. क्विकली इंट्रोड्युसिंग माय सेल्फ इन अ लिटल मोर डेप्थ. मी सांगलीचा आहे. तिथून सांगली पर्यंत मध्ये मी 10th पर्यंत शिकलो आणि त्यानंतर मी पुण्याला आलो 11th 12th करायला. आणि मी कॉमर्स घेतलेलं. कारण मला पण कॉमर्स मध्ये इंटरेस्ट होता आणि सेकंडली कारण माझे बाबा आणि माझा भाऊ, मोठा भाऊ दोघंही इंजिनियर होते आणि त्यांना रिपिटेटिव्ह इंजिनियर सारखे नको होते. त्याच्यामुळे मी कॉमर्स घेतलं आणि मी पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर मी आधी ठरवलेलं की मला अमेरिकेला जाऊन मला इकॉनॉमिक्स शिकायचंय. तर माझी 12वी झाली आणि त्यानंतर मी अमेरिकेला आलो इथे पेन्सिल्व्हेनिया स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये आणि मी तिथे इकॉनॉमिक्स, मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स शिकत होतो. आणि माझी ते झाल्यानंतर मी McKinsey & कंपनीमध्ये एंट्री लेव्हल कन्सल्टंट पण लागलो. आता मी तिथे काम करतो आणि हे आहे सगळं जे केलंय ते शिकलोय आणि आता हे करतो.
हॅव्हिंग सेड दॅट, आपण ह्याच्याकडे बघूया की आपण इथे काय डिस्कस करायला आलोय. हाऊ टू गेट अ हाय पेइंग जॉब इन दी US स्पेसिफिकली, कारण मी US ला आलो. आणि what should your career transition look like? तर let's begin. तर मला असं वाटतं की everybody should have a clear aim in mind when you opt for any educational course, or especially when you want to come here to study anything, because education has become a substantial investment. आणि जर ते एज्युकेशन करून जर आफ्टर एज्युकेशन जर तुम्हाला पेबॅक मिळत नसेल, तेवढा हे मिळत नसेल, तेवढा रिटर्न मिळत नसेल, तर इट इज नॉट अ वर्थवाईल इन्व्हेस्टमेंट. कारण इंडियामध्ये एज्युकेशन इज रिलेटिव्हली चीपर, आणि त्याच्यामुळे तिथे एज्युकेशन करून मग इथे येणं आणि हे सगळं ते तुम्ही ठरवा. पण मला हे म्हणायचं की जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही एन्श्युअर दॅट यू टेक द राईट कोर्सेस, यू हॅव अ क्लिअर फोकस, कारण तेच तुम्हाला मदत करणार आहे लेटर ऑन इन लाईफ टू सेक्युअर अ हाय पेइंग जॉब. तर मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला क्लिअर माहिती होतं की मला इकॉनॉमिक्स शिकायचं आहे. पहिल्यापासून इकॉनॉमिक्स शिकायला लागलो, आणि नंतर हे बाकीचे मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स हे नंतर ऍड होत गेले. कारण आय रिमेंबर वेन आय वॉज इन माय फर्स्ट इयर और माय सेकंड इयर, मी प्रोफेसर्स बरोबर बोलायचो आणि मी प्रोफेसरना सांगायचो की मला एज्युकेशन संपल्यानंतर मला कन्सल्टन्सी मध्ये जायचं. तर ते मला सांगायचे की कन्सल्टन्सी मध्ये जायचंय तर आय थिंक यू शुड हॅव मॅथ at your hand, you should use math as your weapon. तर मग त्यानंतर मी मॅथमॅटिक्सचे क्लासेस घ्यायला लागलो, आणि नंतर मी मॅथ्स शिकलो, आणि त्यानंतर मॅथ्स झाल्यानंतर मग मला स्टॅटिस्टिक्स मध्ये इंटरेस्ट यायला लागला, मग मी स्टॅटिस्टिक्स शिकायला लागलो. पण द थिंग दॅट वॉज कॉमन इन ऑल दीज 3 सब्जेक्ट्स वॉज सिम्पली द फॅक्ट दॅट ऑल 3 वर स्टेम मेजर्स. तर US मध्ये एक सिस्टम असते स्टेम मेजरची. स्टेम म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग अँड मॅथमॅटिक्स. तर जर तुम्ही एक स्टेम मेजर असाल तर तुम्हाला बेनिफिट्स मिळतात, इन द सेन्स की द बिगेस्ट बेनिफिट कमिंग आउट ऑफ अ स्टेम डिग्री इज non-STEM majors get to graduate and work in the US for 1 year without H1B sponsorship. म्हणजे तुमच्याकडे जर वर्क स्पॉन्सरशिप नसेल कंपनीने, जर कारण वर्क स्पॉन्सरशिप इज लॉटरी बेस्ड, त्यामुळे there's a simple random sample involved, त्याच्यामुळे ते मिळेलच ह्याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळे जर इफ यू हॅव नॉन स्टेम डिग्री then you can work in the US for 1 year. As opposed to that, if you have a STEM degree, anything that falls under sciences, technology, engineering, or mathematics, you get to work in the US for 3 years. So now that is the added advantage. Current 3 varshamadhe, once you are part of that lottery 3 times, the chance of you getting H1B or work visa increases. त्याच्यामुळे I would definitely recommend a STEM degree. जेव्हा तुम्ही कन्सिडर करता एक US एज्युकेशनल एक्सपिरियन्स, किंवा तुम्हाला US मध्ये राहायचंय फॉर अ प्रोलॉंग पिरियड. मोर इम्पॉर्टंटली, जॉब इज वन ऍस्पेक्ट ऑफ इट. मोर इम्पॉर्टंटली, मला असं कधीच नाही वाटलं की मी हे जे शिकतोय ते मी कशासाठी शिकतोय, आणि ट्रिग्नॉमेट्री परत कधी लागणार आहे, आणि मला तर कधी ट्रिग्नॉमेट्री लागणारच नाहीये. कारण इट इज नॉट अबाउट की साइन आणि कोसाइन आणि टॅन येतं की नाही. इट इज मोर अबाउट की तुम्हाला तसा विचार करता येतो, बरोबर. आणि दॅट इज व्हॉट इज इम्प्रेसिव्ह टू इंटरव्ह्युअर्स, की तुम्हाला कुठला तरी प्रॉब्लेम दिल्यानंतर तुम्ही जर इफ यू हॅव प्रेफरेबली अ स्टेम डिग्री, असं मी म्हणत नाही की नॉन स्टेम ह्यांना अनालिटिकल स्किल्स नसतात किंवा असं काही नाहीये, त्यांना पण असतात. पण इट इज मोर कॉमनली सीन इन people with STEM degrees, की त्यांचा एक स्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम सॉल्विंग अप्रोच असतो, आणि त्याच्यामुळे these can be leveraged in your interviews, and that is how you get ahead of the curve, you stand out from the crowd, right? तर त्याच्यामुळे never look at education as हे मला परत कधी लागणार आहे, बरोबर. आणि सेकंडली,
I also feel I'd like to touch upon this की especially in this age, आता जे सगळे स्टुडंट्स ज्या एजचे आहेत आणि मी पण त्याच एजचा आहे, की you hear a lot of news about how grades aren't important and how people have achieved great feat without excelling at school and things like that. पण मला असं वाटतं की unless there's something exceptional, grades matter a lot. कारण तुमचे ग्रेड्स, तुमचे मार्क्स बेसिकली शोड द इंटरव्ह्यूअर की यू केअर अबाउट व्हॉट यू डू. बरोबर? कारण त्यांना असं नको, त्यांना ऑब्व्हियसली असा कोणतरी पाहिजे की जो कंपनीमध्ये येईल आणि ही विल केअर फॉर द कंपनी, ही विल केअर फॉर हिज वर्क, ही विल ट्राय अँड डिलिव्हर वर्क दॅट इज ऑफ हाय क्वालिटी अँड इज डेडिकेटेड टू हिज वर्क. बरोबर? आणि दे आर मेजरिंग यू अक्रॉस ऑल दीज मेट्रिक्स थ्रू युअर ग्रेड्स. आणि हॅव्हिंग गुड ग्रेड्स इज अ रिफ्लेक्शन that you take your work seriously. As opposed to this, if you have low grades, then you have to be exceptional in something else, right? And that exception, by exceptional I mean truly exceptional. म्हणजे जर तुम्ही नॅशनल लेवल स्विमर असाल तर ओके, टेक अ डिस्काउंट ऑन द ग्रेड्स, आय डोंट माइंड दॅट. कारण ते पण एक टीम वर्क असतं आणि ऑल दीज skills you can leverage in your interview, you'll be liked by the interviewer, all that. But unless you have that, I think grades is the way to go. कारण मी पण एका कॉमन मुलगा आहे आणि माझ्यासाठी ग्रेड इम्पॉर्टंट होते, कारण माझ्याकडे अजून काही स्किल नव्हती. त्याच्यामुळे मी अभ्यास करू शकतो आणि मी अभ्यास केला थोडा कॉलेजमध्ये. दॅट इज वन. आणि त्याच्यानंतर सो point of this whole conversation, I think, is ki job मिळवण्याची process doesn't actually begin at the interview. It has actually begun 4 years from when you actually are in front of an interviewer, when you decide your majors, की तुला काय शिकायचंय आणि ते तुझ्या एंड गोल बरोबर अलाइन करतंय की नाही. आता फॉर इन्स्टन्स मी जेव्हा McKinsey and company मध्ये ऍप्लिकेशन करत होतो तेव्हा I had thought about this 2-3 years before I could actually go in and apply. Ki, okay, these are the things they're going to look at and they fit well with my likings. And त्याच्यामुळे मी economics आणि mathematics शिकलो. पण whatever that you're interested in, तुम्ही research करा की काय शिकल्याने तुमचे गोल अचीव करण्याचे चान्सेस मॅक्सिमम होतील, राईट? दॅट्स वन. सेकंडली, आता हे जर तुम्ही सगळं नीट केलं तर त्यानंतर नाव कम्स डाऊन टू ऍप्लिकेशन, की तुम्ही जॉब ऍप्लिकेशन करता. पण जॉब ऍप्लिकेशन करण्यामध्ये काय होतं खूप वेळा की इतके ऑप्शन्स असतात आणि इतके त्यांचे जार्गनिश वर्ड्स असतात कंपनीजचे की तुम्हाला कळत नाही की नक्की कुठल्या जॉबला ऍप्लिकेशन करायचंय. आणि त्याच्यामुळे ओके परफेक्ट कुणाल, अप्रिशिएट द फीडबॅक. ओके, तर ओके, what I'm trying to convey is choose your majors wisely and begin the job hunt process way in advance. ते जॉब ऍप्लिकेशनला बसल्यानंतर तुम्ही ऍप्लिकेशन चालू केल्यानंतरच तुम्हाला जॉब मिळतो असं नाहीये. त्याची एक प्रोसेस असते आणि ती तुम्हाला खूप आधीपासून चालू करायला लागते. आणि आय एम पॉज हिअर फॉर अ मिनिट. एनी क्वेश्चन्स, एनी कॉमेंट्स, कन्सर्न्स, फीडबॅक? कळत नाहीये, मी कशी मदत करू शकतो अजून? वी विल टॉक अ लॉट अबाउट दिस गोइंग अहेड. पण आतापर्यंत काही क्वेश्चन्स, कॉमेंट्स? Okay. With that, the next step is the actual application. आता application मध्ये
ऍज आय वॉज सेइंग की तुमच्याकडे इतके ऑप्शन्स असतात जॉब्सचे आणि इतके टायटल्स असतात, इतक्या कंपनीज असतात की तुम्हाला कळत नाही कुठल्या कंपनीला ऍप्लिकेशन करायचंय आणि कुठल्या पोझिशनला करायचंय. तर माझा ऍडवाइस त्याच्याबद्दल हे असेल की go through the job role, what the specific role is, go through the job description, specifically nail down what are the things they're looking for and how do I fit to that criteria of what they want. And it is not always that once you get rejected, it is not always because you lacked something, but because it wasn't a good fit. Right? Going both ways. In the sense की तुम्हाला पण वाटू शकतं की ही कंपनी माझ्या गोल्सशी अलाइन नाहीये किंवा ही कंपनी मला जे करायचं ती करत नाही, त्यामुळे मी नाही करणार application. आणि दॅट इज ऍब्सोल्युटली फाईन, कारण जसं ते तुम्हाला रिजेक्ट करतात तसं तुम्ही पण कंपनीला रिजेक्ट करू शकता. राईट? That is one. Research your job roles, profession, job descriptions really well, and try and align your application to that as much as possible. Then comes the interview stage. Interview stage मध्ये there's multiple things that they're looking at. But more than anything else, they're looking at how confident you are in talking to them. They're looking at your knowledge. They're looking at if you can convince them that you're the right fit. बरोबर? त्याच्यामुळे if you have research backing you, if you've studied in school, you know your content. आणि त्याच्यामुळे त्यांना कन्व्हिन्स करणं इझी होतं आणि त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर त्यांच्यावर असं फ्रेंडशिप होते आणि दॅट हेल्प्स यू गेट हेड. कारण खूप वेळा people get too conscious in interviews. That is one. And that basically all this nervousness stems from that you haven't researched the program well. You don't know what you're talking about, right? त्याच्यामुळे my biggest advice there would be try and be as hospitable, as friendly, as appreciative of your audience, of your interviewer as much as possible, and share with them everything that you know. Be genuine in these interviews. Give them reasons that they like, in the sense, if you're genuine, they're going to like it, basically, because they want to see if you're transparent, because that is going to help them in their company. If you hire someone that you don't trust, it is not going to end well for either of them. So that is again a big part. Then comes once you start cruising through these interviews, many a times मला इनिशियली मी जेव्हा करायला लागलो जॉब ऍप्लिकेशन, तेव्हा माझे पहिला जॉब इंटरव्ह्यूज होते आणि त्या जॉब इंटरव्ह्यू मध्ये मी इतकं नर्वस असायचो, इतका खराब बोलायचो की मला खूप रिजेक्शन मिळायचे इनिशियली. बट देन गिव्हिंग इंटरव्ह्यूज इज अ मसल. त्याला तुम्ही ट्रेन करायचं असतं आणि ते ट्रेन करण्यासाठी तुम्हाला रिजेक्शन थोडे मिळायला लागतात आणि त्याच्यातूनच तुम्ही शिकता आणि मग त्याच्यातूनच तुम्ही पुढे जाता. कारण इफ यू गेट युअर फर्स्ट जॉब देन दॅट इज ऑसम, पण दॅट डझंट हॅपन विथ मोस्ट ऑफ अस, आय वुड से. तर अशा गोष्टी होत असतात त्याच्यामुळे. बट हॅव्हिंग सेड दॅट, डोंट लूज होप वेन यू गेट अ रिजेक्शन. मला जेव्हा माझं पहिलं रिजेक्शन मिळालेलं जॉब मधून तेव्हा खूप वाईट वाटलेलं, पण बाय 10th or 15th रिजेक्शन आय वाज लाईक हा चल अजून एक रिजेक्शन राईट. त्याच्यामुळे यू गेट यूज टू इट अँड देन समथिंग at the end of the day will click and you will get what you want, as long as you're focused on what you want and you keep applying, you don't give up, right? That is one. Secondly, especially when you're coming here in the US or going to UK, maybe I'm pretty sure they have the same rules regarding this, but what you should be mindful of is work permits, visas, and things like that. Means I've touched upon this previously. If you have a STEM degree, you have more time to stay in the country. त्याच्यामुळे study majors that will maximize your chances of getting successful in finding a job. आणि
अप्लाय वाईजली इन द सेन्स की मला आठवतंय की मी जेव्हा पहिल्यांदा चालू केलं तेव्हा त्याच्यामध्ये माझ्या ऍप्लिकेशन मध्ये हे विजा क्वेश्चन्स असायचे आणि मला इतकं माहिती नव्हतं विजा बद्दल आणि की कसं ते इम्पॅक्ट करू शकतं माझ्या ऍप्लिकेशनला लॉंग टर्म मध्ये आणि हे सगळं. त्याच्यामुळे मी थोडे रॉंग आन्सर्स द्यायचो त्याच्यामध्ये की डू यू हॅव ऑथरायझेशन टू वर्क. आय वुड ऑलवेज सिलेक्ट नो फॉर सम रिझन, कारण मी स्टुडंट होतो, मला वाटलं की मला नाही काम करता येणार बाहेर अनलेस दे हेल्प मी गेट इट. पण दी आन्सर टू दॅट वॉज येस. तर अशा सगळ्या गोष्टी असतात. fill out those applications really well and you will eventually get the job that you want, as long as you have the right knowledge, you have uh, the right attitude towards the job, and you like the company that you will end up working for. And this is how you get a high paying job. High paying job is something that is very much achievable. If I can do it, you all are very well equipped to do it as well. आणि आता I can open up for any specific questions, a very broad overview. काही questions unsolved असतील, feel free to ask them specifically आणि मग आपण specifically answers करू शकू. What is a STEM career? Okay. Thank you, Kunal, for that question. A STEM career is a career in sciences, technology, engineering, and mathematics. तर STEM degree केल्यानंतर you get to stay in the country for a longer duration. कारण अमेरिकाला पाहिजे की you stay back. कारण तुम्ही STEM शिकलाय आणि त्यांच्या कंट्रीला STEM शिकलेली लोक हवी आहेत. त्याच्यामुळे यू गेट टू स्टे इन द कंट्री फॉर अ लॉंगर ड्युरेशन. आणि स्टेम डिग्री मध्ये काय काय येतं? इंजिनिअरिंग येतं, ऑल टाइप्स ऑफ इंजिनिअरिंग. सायन्सेस मध्ये बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, आणि मॅथमॅटिक्स इज मॅथमॅटिक्स, आणि टेक्नॉलॉजी मध्ये कम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन सिस्टम्स, हे सगळे मेजर्स आहेत. The second question. We have prepared UPSC, MPSC to join these. Any other questions? Could you give tips to prepare a resume for job applications? Well, that is a great question. So tips to prepare a resume for job application, I would say, again, going back to the same point, read the job description, see what they want, and search on Google. Google is your best friend in these cases. Look up people who have applied to same companies, number one, so you guys can work together in the application. And secondly, also look for people that are already working in the company and see if you can connect with them, see what impresses them, and try and emulate those on your resume. See if you have those skills. Thirdly, you will also find resumes online from applicants that have been applying to that firm and getting accepted. So use those formats if you want. But then overall, I would say follow a structure from most relevant to least relevant. Most relevant being education आणि तुम्हाला किती, तुमचं ग्रेड काय आहे आणि तुम्ही क्लासेस कुठले घेतले आणि हे सगळं. देन कम्स युअर प्रोफेशनल जर्नी, म्हणजे तुमच्याकडे कुठले इंटर्नशिप्स आहेत का, आणि तुम्ही ऑन कॅम्पस जॉब केलाय का, आणि तुम्ही टीचर होता का स्कूलमध्ये, आणि थिंग्स लाईक दॅट. देन कम्स युअर अवॉर्ड्स आणि तुम्हाला तुमचं बाकीचं लिडरशिप, म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये प्रेसिडेंट होता का, आणि तुम्ही कुठल्या ह्याचे ट्रेजरर होता का, आणि हे जे एक्सटर्नल ग्रुप्स असतात कॉलेजमध्ये त्या सगळ्या गोष्टींबद्दल, आणि हाऊ यू हॅव टेकन एज्युकेशन बियॉन्ड द क्लासरूम, ऑल दोज एक्झाम्पल्स. अँड देन लास्टली इज, तुम्हाला जर तुमच्याकडे कुठले
टेक्निकल स्किल्स असतील की तुम्हाला सी येतं, C++ येतं, तुला जावा येतं, ऑल दोज, अँड देन लँग्वेजेस अँड थिंग्स लाईक दॅट, की मला इंग्लिशमध्ये पण येतं, मराठीमध्ये पण येतं, हिंदीमध्ये पण येतं, थिंग्स लाईक दॅट. सो फ्रॉम द मोस्ट रेलेव्हंट टू द लीस्ट रेलेव्हंट. The next question was, what are the high-paying jobs in USA? Okay, that's a great question again. High-paying jobs, most from the data that I've seen, high-paying jobs are either in IT, or in consulting, or in banking. These three stand out very distinctly to me because these people who get in for these jobs, firstly, are great at school. Secondly, they have a great personality. And thirdly, they are huge value additions to their company. And because these products are highly in demand in the US. त्याच्यामुळे if you get anywhere in the IT, म्हणजे from companies like Facebook, म्हणजे Meta, or Oracle, Twitter, or Tesla, all this very high paying. Other than that, consultancy मध्ये there's obviously Deloitte, PwC, KPMG, McKinsey, BCG, Bain, आणि बँकिंग मध्ये you can look at Goldman Sachs, JP Morgan, आणि अजून Bank of America, things like that. Very high paying jobs. So again, Kunal, the question was, since it was a direct message, Kunal has interest in mathematics. What are the career options rather than engineering? So mathematics is a generic major. It opens several doors for you, meaning it is not very focused, but at the same time, it gives you exposure to multiple industries. So you can apply to companies starting with banking to insurance to engineering companies, and all of them essentially like you because you have dealt with some material that is most difficult to deal with. And if you can deal with that, you have developed that kind of muscle, that intellectual muscle, where you can deal with day-to-day activities of the company, day-to-day problems that they face, and things like that. So mathematics can open several doors. आणि त्याच्यामुळे mathematics असं कुठलं targeted हे नाहीये journey that you should take or you will take. You can actually delve into several different industries. Are the campus recruitments by the high-paying companies you mentioned? Yes, there are. Yes, there are. Campus recruitments do happen for these big companies where they essentially come to your campus. They have a small booth where you go submit your resume. You talk to those people, try and make connections there. Because once you make those connections, then you can mention their names on your application. Go back home, apply, and mention the guy's name that you met. That way, the application पहिला त्याच्याकडे जातो. आणि since he remembers you, की तुम्ही how good of a conversation you had, he immediately passes it on to the HR, and then HR is interested in you, and then you start getting interviews. मग तुम्ही interviews देऊन, eventually you get the job that you. त्याच्यामुळे making personal connections is extremely important. Networking is extremely important. Any other question? अभिषेक सर, तुमच्या या करिअर मध्ये, US मधल्या करिअर मध्ये तुम्हाला जे काही अवॉर्ड वगैरे मिळालेले आहेत ते नक्की कुठल्या क्षेत्रात मिळाले आहेत किंवा कुठल्या अचीवमेंट बद्दल मिळालेले आहेत त्याची जरा प्लीज माहिती देऊ शकता? हो, चालेल. तर मी कॉलेजमध्ये असताना आमच्याकडे युनिव्हर्सिटी वाईड अवॉर्ड्स असायचे, आणि ते अवॉर्ड्स वुड बी बेस्ड ऑन की तुम्ही क्लासरूम मध्ये किती कॉन्ट्रीब्युट करता आणि तुम्ही आउट ऑफ क्लासरूम किती कॉन्ट्रीब्युट करता. तर फॉर इन्स्टन्स मला जो एव्हन प्यू स्कॉलरशिप मिळाली, दॅट वॉज बिकॉज कारण मी इकॉनॉमिक्स क्लासेस मध्ये टॉप 1% मध्ये होतो, इन द सेन्स की ग्रेड्स वाईज आणि कॉन्ट्रीब्युशन वाईज. आणि त्यांचे जे बाहेर क्लब्स असायचे, जसं की पेन स्टेट इकॉनॉमिक्स असोसिएशन नावाचा आमचा एक बाहेर क्लब होता, त्याचा मी व्हाईस प्रेसिडेंट होतो. कारण आम्ही मग एकत्र गोळा होऊन आम्ही बँकिंग बद्दल बोलायचो, आम्ही डेरिव्हेटिव्ह बद्दल बोलायचो, ऑप्शन्स बद्दल आणि फ्युचर्स बद्दल बोलायचो, तर हे स्टॉक मार्केट बद्दल बोलायचो.
आणि ह्याच्यामधून आम्ही काय केलं की आम्ही दर सेमेस्टरला कॉलेजमध्ये आम्ही 50 ऍप्लिकेशन घ्यायचो आणि त्या मुलांना हे शिकवायचो की हाऊ डू यू हेज आणि ऑप्शन्स काय असतात. आणि आम्ही त्यांच्यासाठी एक वेबसाईट बनवलेली तिथे जे जाऊन फेक मनी यूज करून ट्रेडिंग करू शकायचे आणि त्याच्यामुळे त्यांचे इन्व्हेस्टमेंट स्किल्स इम्प्रूव्ह झाले. आणि अशा सगळ्या गोष्टी केल्यामुळे मला तो एव्हएनपीयू स्कॉलरशिप मिळाली. त्यानंतर सेकंड वॉज मायकेल रोझनबर्ग स्कॉलरशिप वॉज फॉर मॅथमॅटिक्स, ज्याच्यामध्ये again the same thing. First and most important thing was grades, and then second, apart from that, was this one club called Nittany Lion Consulting Group. त्या निटनी लायन कन्सल्टिंग ग्रुप मध्ये मी इन्व्हॉल्ड होतो परत. आणि ते बेसिकली डेव्हलपिंग स्टुडंट्स अॅक्युमेन फॉर कन्सल्टिंग इंटरव्ह्यूज आणि ऍप्लिकेशन्स आणि कन्सल्टिंग फर्म्सना काय पाहिजे असतं. आणि कारण कन्सल्टिंग मध्ये एक दे हॅव डिफरंट स्पेशल काइंड ऑफ इंटरव्ह्यू कॉल्ड केस इंटरव्ह्यू. तर त्या केस इंटरव्ह्यू मध्ये बेसिकली ते असे क्वेश्चन विचारतात की आता एका युटिलिटी कंपनीचा, म्हणजे फॉर इन्स्टन्स एका इलेक्ट्रिक कंपनीचा जर रेव्हेन्यू कमी होतोय तर तो कसा वाढवणार. मग तुम्हाला एक फ्रेमवर्क बनवायला लागतं की हे ह्याच्याने वाढू शकणार. जसं की तुम्ही कस्टमर्स वाढवण्यासाठी प्राइसेस कमी करा. आणि हे जे स्ट्रक्चर्ड थॉट प्रोसेस आहे, स्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, ह्याच्यासाठी मुलांना ट्रेन केलं. आणि त्याच्यामुळे हे मॅथमॅटिक्स आणि आउटसाइड लिडरशिपमुळे परत मायकेल रोझनबर्ग स्कॉलरशिप मिळाली. Ashu, you had a question? What was the question? No, sir. Okay. Thank you. अभिषेक सर, माझा एक आणखी एक क्वेश्चन असा आहे की मी जे तुमच्याबद्दल ऐकलंय की जॉब, आतापर्यंत तुम्ही जॉब बद्दल सांगितलं आहे, पण युएस मध्ये किंवा फॉरेन कंट्रीज मध्ये आपल्याला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर काय केलं पाहिजे. आणि मला वाटतंय की तुम्ही माझा ऐकणं, आय एम नॉट शुअर, पण कॉफी शॉपवर तुम्ही वर्क केलंय किंवा व्यवसाय सुरू केला असं मी ऐकलेलं आहे. याबद्दल तुम्ही माहिती देऊ शकाल? कॉफी शॉप बद्दल आय एम नॉट शुअर, पण तुम्ही व्यवसायात पण आहात का? नाही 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 ओके ओके पण ओके ओके नक्कीच प्रयत्न केला, पण मला ओके जसं पाहिजे ओके होतं तसं नाही झालं. ओके दॅट इज वन. पण अमेरिकेमध्ये जर येऊन व्यवसाय करायचा असेल ना तर ते थोडंसं अवघड आहे. इफ युअर इंटरनॅशनल स्टुडंट, जर तुम्ही अमेरिकन सिटीजन असाल, कारण इथे खूप वेळा असं होतं ना की अमेरिकेमध्ये फर्स्टली दिस सिटीजनशिप बाय बर्थ. त्याच्यामुळे जर तुम्ही इकडे जन्माला आला असाल तर तुम्ही अमेरिकन असता ऑटोमॅटिकली, तुम्हाला इथे राहायची गरज नाही. त्यामुळे असे माझे खूप मित्र आहेत जे पुण्याचे आहेत आणि मराठी बोलतात, पण ते अमेरिकन सिटीजन्स आहेत. त्याच्यामुळे इफ युअर अ Okay. सिटीजन यू कॅन स्टार्ट अ बिझनेस हिअर. सेकंडली, अदर वेज टू स्टार्ट अ बिझनेस वुड बी हॅव्हिंग अ ग्रीन कार्ड विच इज परमनंट रेसिडेन्शिप. आणि परमनंट Okay. रेसिडेन्शिप कधी मिळते? परमनंट रेसिडेन्शिप H1B नंतर मिळते. म्हणजे तुम्ही इथे शिकलात किंवा तुम्हाला जर कुठल्या कंपनीने इंडियामध्ये तुम्ही काम करताय आणि तुम्हाला जर इथे इन्व्हाइट केलं तर तुम्ही H1B विजावरती असता. H1B म्हणजे वर्क विजा. आणि मग तुम्ही इथे Okay. वर्क विजावरती काम करत असताना तुमची कंपनी तुमच्या बिहाफ वरती ग्रीन कार्ड साठी ऍप्लिकेशन करते. आणि तोच तर सगळ्यात मोठं ड्रॉबॅक आहे आय गेस अमेरिकेचा, की त्यांच्याकडे इतका बॅकलॉग आहे ऍप्लिकेशनचा या ग्रीन कार्डच्या की H1B मिळाल्यानंतर ग्रीन कार्ड मिळायला पुढचे 10 वर्ष जातात, कारण त्यांच्याकडे इतकी ऍप्लिकेशन देतात वर्षभरामध्ये. त्याच्यामुळे H1B नंतर ग्रीन कार्ड येतं. आणि ग्रीन कार्ड म्हणजे परमनंट रेसिडेन्शिप, एव्हरीथिंग एक्सेप्ट वोटिंग राईट्स. Okay. Thank you. Should we have plan B as MPSC or should we be focused on UPSC? Now, Vishwajit, I like the question, but I think it is slightly outside my set of knowledge. I would have an advice, but I would take that with a pinch of salt because
आय एम नॉट व्हेरी फेमिलियर विथ व्हॉट दोज प्रोसेसेस लुक लाईक. सर युएस मध्ये जॉब मिळवताना म्हणजे तुम्ही आता गाईड केले, पण मला तेही थोडं जाणून घ्यायचं आहे की आपली लोक इंडियन किंवा आपली मराठी माणसं सुद्धा हे कुठे कमी पडतात असं, की असं तुम्हाला वाटतं का कुठेतरी कमी पडतात का, किंवा काय डेव्हलप केलं पाहिजे तर हे हाय पेइंग जॉब पर्यंत आपण पोहोचू शकू असं मला वाटतंय. तुम्ही थोडंफार मी मेंटॅलिटी बद्दल बोलतोय, थोडंफार म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं. हो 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 मला जो सगळ्यात थोडासा मोठा प्रॉब्लेम वाटतो जेव्हा इंडियन्स एस्पेशली जेव्हा युएस मध्ये येतात, तो वाटतो की ते इथे युएस मध्ये एका पर्टिक्युलर माइंडसेटने येतात की इथे अशा पार्ट्या चालू असणार आहेत आणि इथे काय मज्जा करतात लोक. आणि कारण त्यांचे जे युएस मधले मित्र असतात हे त्यांना सगळे व्हिडिओज आणि फोटोज आणि पिक्चर्स सगळे पाठवत असतात आणि त्यामुळे त्यांना वाटतं की मी इथे आल्यानंतर काय मज्जा करणार. बट देन वेन यू कम हिअर यू रिअलाइज एव्हरीथिंग इज जस्ट सो एक्सपेन्सिव्ह. आणि ह्या सगळ्यामध्ये काय होतं की जे लोकल्स असतात ते बाहेर कॅम्पसच्या बाहेर काम करू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसे असतात आणि ते सगळे हे करू शकतात गोष्टी. आणि त्यांच्याकडे सेव्हिंग मेंटॅलिटी इतकी नसते जी आपण ज्या ह्याच्यातून येतो की आपल्याकडे थोडं सेव्हिंग करण्याची पद्धत असते, पण इथे ती नसते. त्यामुळे ते उडवतात पैसे आणि त्याच्यामुळे काय होतं की खूप डिस्ट्रॅक्शन असतात आणि मेनी अ टाइम स्टुडंट्स लूज फोकस बिकॉज ऑफ दॅट, की ते अभ्यास सोडून सगळं करायला. त्याच्यामुळे मला वाटतं की ते सगळं तुम्ही नक्कीच एक्सपिरियन्स करा व्हॉट अमेरिका हॅज टू ऑफर अदर दॅन स्टडिंग. पण नेव्हर लूज साईट ऑफ द फॅक्ट ऑफ वाय डिड यू कम हिअर फॉर. बरोबर, कारण जर तुम्ही विसरला की तुम्ही इथे का आला इन द फर्स्ट प्लेस, तर तुम्ही मग भरकटत जाता आणि तुम्ही मागे पडत जाता. दॅट इज वन. सेकंडली, इन टर्म्स ऑफ पर्सनॅलिटी वाईज, what is it that we lack? What we lack is, I think, the ability to have good conversations. कारण कसं होतं की आपल्याला खूप वेळा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो. आय फील लाईक की हे जे अमेरिकन्स असतात त्यांच्या समोर आपण बोलताना त्यांच्या ऍक्सेंटमुळे किंवा या सगळ्या गोष्टीमुळे थोडा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो. पण मला असं वाटतं की तो नसला पाहिजे, कारण त्याच्याने खूप डिमोटिवेटेड आणि खूप इनकॉन्फिडंट फील होतं आणि ते रिफ्लेक्ट होतं तुमच्या बोलण्यामध्ये. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर समोरच्या माणसाला जर तुम्ही नाही आवडला तर परत जॉब ऍप्लिकेशन मध्ये प्रॉब्लेम येतो, कारण ते दुसऱ्या कोणाला तरी प्रेफर करतात जो मोर कॉन्फिडेंट आहे, जो जास्त हे आहे, फ्लुएंट आहे. त्याच्यामुळे हे इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स वगैरे असं काही नाहीये, मला असं वाटतं कोणाला असू नये. अजून कोणाला काही क्वेश्चन्स असतील तर प्लीज. ओके, आय थिंक सर सगळ्यांचे क्वेश्चन झाले असतील. आपण क्वेश्चन अँड आन्सर सेशन थांबूया. चालेल. येस सर. अजून सर काही आहे का? एक मला विश्वजितने क्वेश्चन विचारलाय की शेअर मार्केट एज अ करिअर अ गुड ऑप्शन. हो, पण शेअर मार्केटमध्ये खूप वेगळे रोल्स असतात जे आपण करू शकतो.
राईट फ्रॉम तुम्ही ब्रोकर पासून यू कॅन बी एन इन्व्हेस्टमेंट बँकर, एनिथिंग अँड एनिथिंग इन बिटवीन. तर शेअर मार्केट हे खूपच ब्रॉड हे आहे, इंडस्ट्री आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट बँकिंग मध्ये, ब्रोकर मध्ये मला माहिती नाही, की कारण ते खूप फ्लक्च्युएटिंग आणि खूप छोटे मार्जिन्स वगैरे असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याच्याबद्दल ठीक आहे, म्हणजे इट इज अ वायबल ऑप्शन. पण इन्व्हेस्टमेंट बँकिंग इज डेफिनेटली अ व्हेरी गुड ऑप्शन. इन्व्हेस्टमेंट बँकिंग म्हणजे जेव्हा एक कंपनी छोटी असते आणि ती जेव्हा मोठी मोठी होत जाते आणि त्यांना जास्त कॅपिटल, जास्त मनी, जास्त कॅश फ्लो लागतो, तेव्हा ते म्हणतात की ओके, नाव आय एम गोइंग टू गो पब्लिक, तेव्हा मी IPO काढणार. तर ते जे त्या प्रोसेसमध्ये जे हेल्प करतात ते इन्व्हेस्टमेंट बँकर्स असतात, आणि ते इन्व्हेस्टमेंट बँकर्स आर इन हाय डिमांड. ऍज ट्रेडिंग, ओके, ऍज ट्रेडिंग या यू कॅन, बट आय थिंक त्याला जर स्ट्रॉंग नॉलेज बेसची जर हे असेल, साथ असेल, तर देन इट वर्क्स आउट रिली रिली वेल. कारण जर ते नुसतं असं कसिनो सारखं किंवा ह्याच्यासारखं खेळलं तर आय वुडंट रेकमेंड. पण जर इफ यू स्टडी मॅथ, स्टॅटिस्टिक्स, फायनान्स, आणि तुम्हाला कळतं की हे पॉइंटर्स काय आहेत आणि हे रेशोज काय आहेत, फॉर इन्स्टन्स प्राइस अर्निंग रेशो काय आहे, आणि ह्याच्याने जर तुम्ही प्रिडिक्ट करू शकत असाल की स्टॉक प्राइस वर जाणार की खाली जाणार आहे, देन गो फॉर इट. जे हे असतं टेक्निकल अनालिसिस आणि हे सगळं, जर इफ यू नो ऑल दिस, देन गो फॉर ट्रेडिंग. अदरवाइज आय वुड रेकमेंड इट सो मच. ओके सर, येस. खूपच छान सरांनी मार्गदर्शन केलं आहे. बऱ्याच स्टुडंटचे जे क्वेश्चन्स होते ते सुद्धा खूप छान पद्धतीने सर तुम्ही सांगितलेलं आहे. आजच्या या सेमिनारच्या आपण शेवटच्या टप्प्याकडे येणार आहोत, ते म्हणजे वोट ऑफ थँक्स. तर मी शेखर सामंत सर यांना विनंती करतो की त्यांनी वोट ऑफ थँक्स करावं. ओके सर, धन्यवाद सर. अभिषेकजी, खरंच आज एक वेगळ्या पद्धतीचा माहिती, इन्फॉर्मेशन आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण दिली. म्हणजे त्यातले काही मुद्दे मी पुन्हा रिपीट करतोय. म्हणजे आपल्याला अमेरिकेसारख्या विकसित देशांमध्ये जर आपल्याला हाय पे जॉब जर मिळवायचा असेल, म्हणजे आपलं एज्युकेशन, तिकडे जर एज्युकेशन करायचं असेल किंवा आपण त्या दृष्टीने एज्युकेशन करायचं असेल, तर आपण नक्की काय शिकायचं आणि आपण जे शिकणार आहोत ते आपल्या एंड गोलची मॅच करणार आहे का, हा दिलेला तुमचा विचार किंवा हे तपासून बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीने एज्युकेशन घेतलं पाहिजे. हा एक तुम्ही दिलेला सल्ला फार मोलाचा होता. त्याचबरोबर हाच क्रायटेरिया आपण जॉब सिलेक्शनच्या वेळी सुद्धा लावला पाहिजे. आपण जॉब शोधणार आहोत किंवा जो जॉब स्वीकारणार आहोत तो देखील आपल्याला सुटेबल आहे का, किंवा आपल्या गोलशी तो मॅच होणारा आहे का, तेवढं गरजेचं आहे. हा पण तुम्ही जे दिलेलं सजेशन फार महत्वाचं आहे. बऱ्याच जॉब इंटरव्ह्यूज मध्ये ज्यावेळी आपल्याला नाकारलं जातं त्यावेळी येणारा नर्वसनेस, तुम्ही तर आम्हाला सांगितलं की जवळपास 15 वेळा तुम्ही अशा इंटरव्ह्यूला फेस करावं लागलं तुम्हाला, पण तरी तुम्ही जिद्द न सोडता तुम्ही या स्टेज पर्यंत पोहोचला. खरंच यातनंही आपल्या विद्यार्थ्यांना बरंच काही घेता येणार आहे. सगळ्यात महत्वाचं होतं की हे आपण पाहिजे नव्हतं. म्हणजे सेम करिअर म्हणजे नक्की काय, अमेरिकेसारख्या देशात जर मोठे जॉब, हाय पेइंग जॉब, मला जॉब जर मिळावायचे तर ते सेम करिअर किंवा ते पद्धतीचं एज्युकेशन आपण करायला हवं, ही माहिती आणि त्याबद्दलची माहिती तुम्ही छान पद्धतीने दिली आहे. त्याचप्रमाणे हाय पेइंग जॉब जे आहेत ते कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहेत याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं जे मी तुम्हाला केला होता की US बद्दलची जी, अमेरिकेबद्दलचं जे आम्हा लोकांच्या मनात जे चित्र आहे अमेरिकेबद्दल आहे किंवा तुम्ही जे जास्त आणि वास्तव तिकडे आल्यानंतर काय होतंय, केवढं खर्चिक आहे आणि काय अडचणी येऊ शकतात, हे आपल्या विद्यार्थ्यांना समजणं फार गरजेचं होतं आणि ते तुम्ही सांगितलं. आणि या देशामध्ये ज्यावेळी आपल्याकडे एज्युकेशनचं सगळं असतंय पण आपल्याला जो पॉझिटिव्हनेस हवा असतो किंवा आत्मविश्वास हवा असतो तोच बऱ्याच वेळा नसतो, आणि हा जर आत्मविश्वास नसेल तर आपण
मागे पडू शकतो किंवा आपला जॉब गमावू शकतो. याबाबत दिलेली माहिती फारच उपयोगाची आणि महत्वपूर्ण होती असे मला वाटतंय. खरंच आपण US मध्ये घेतलेली अचिव्हमेंट दाखवलेली अचिव्हमेंट ऍक्च्युअली खरी प्राऊड आहे याबद्दलच. आणि तुम्ही आज तुमचा अगदी मोलाचा वेळ देऊन या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करायला आला. सुषमा माझ्याशी बोलणं पण झालं होतं. आमच्याकडे आता इंडियामध्ये संध्याकाळची वेळ झालेली आहे, पण तरी तुम्ही वेळात वेळ काढून शेड्यूल मध्ये सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जे दिला त्याबद्दल आधी फोरम त्याच्यासाठी काम करतो. त्याचप्रमाणे मी हे काम करते. मी ज्या वृत्तपत्रात काम करतो तो आमचा दैनिक तरुण भारत, त्याचप्रमाणे ज्ञानदीप महाविद्यालय खेड आणि कोकण अधिकारी मित्र मंडळ सगळ्या संस्थांनी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आज मला वाटतंय की सुषमा मॅडम जॉईन होऊ शकल्या नाही काही कारणामुळे, कारण त्याला जॉईन व्हायचंच होतं. याच्यासाठी उशिराने होणार होत्या. त्यातील जॉईन झाल्या असतील मला माहित नाही, पण त्यांचा आभार मानावे लागेल, कारण त्यांच्यामुळे तुम्ही आम्हाला आज उपलब्ध झाला. प्रवीण पवार सर, त्याचप्रमाणे संजोग जाधव सर आणि कोतारे सर, आपणा सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आजचा हा आणि तुमचे स्पेशली अभिषेक सर थँक्स मानून आजचा हा वेबिनार आपण इकडे थांबवतो. जय. थँक्यू फॉर हॅव्हिंग मी. आणि मी चॅट मध्ये माझा ईमेल ऍड्रेस आणि माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणालाही जे आता आहेत किंवा बाहेर पण अजून तुम्ही जर कोणाला दिला नंबर किंवा ईमेल, तर तुम्ही मला ईमेल करा, मेसेज करा, फोन करा आणि आपण बोलूया. तुम्हाला काय ऐकायचं असेल ते, किंवा तुम्ही मला सांगा तुम्हाला काय माहिती आहे ते. आणि यू कॅन गो फ्रॉम देयर. थँक्यू सो मच. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू सर अभिषेक. थँक्यू. इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका मॅच बघूया आता. येस सर, येस. थँक्यू. 3 विकेट सर. ओके, थँक्यू, बाय.